हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत. आणि मित्रांनो, आज आपण शहाडमध्ये आलेलो आहे. शहाडमध्ये हॉटेलचं नाव आहे युनियन स्क्वेअर म्हणून. तर बघूया युनियन स्क्वेअरचं फूड कसं आहे आणि त्याचा आजूबाजूचा परिसर. चला तर स्टार्ट करूया. ह्याच्या आतमध्ये युनियन स्क्वेअर हॉटेल आहे. स्टार्टला बघा, ही बघा, ही फर्स्ट एंट्री आहे युनियन स्क्वेअरची. एवढी मोठी इमारत आहे याच्या आतमध्ये युनियन स्क्वेअर. तर बघूया पुढे जाऊन कसं आहे ते. हा त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. बाजूला अशी बिल्डिंग आहे. वरच्या बाजूला आलो आपण. आता फर्स्ट एंट्री आहे. तर ह्या बिल्डिंगमध्ये 5th फ्लोअरला युनियन स्क्वेअर आहे. चला तर. ही बघा, अशी लिफ्ट आलेली आहे. पूर्ण काचेची लिफ्ट आहे. 5th फ्लोअर. जबरदस्त, एकदम भारी व्ह्यू आहे इकडनं. अशा तऱ्हेने आपण युनियन स्क्वेअरला पोचलेलो आहोत. ह्याच्या पुढे आता मेन्यू बघूया त्यांचा. आपण एंटर करतोय फर्स्ट. तर त्यांना मी फर्स्ट म्युझिक बंद करायला सांगितलं, कारण की आता हा त्यांचा बार आहे. हां सर, इथे किती कवर्स आहेत तरी? 140 कवर्स. ओके. आणि मेन्यू काय काय देता तुम्ही इकडे? इंडियन, चायनीज, कॉन्टी. ओके. परत तंदुरी आहे. ओके. तंदूर आहे आणि बेकरी आहे. स्पेशलिटी डिश इकडच्या? दावा चिकन आहे. हा कबाबी खास आहे. त्यातल्या 4 डिश मला सर्व करा तुम्ही, ज्या इकडच्या स्पेशलिटी आहेत त्या. चालेल. तोपर्यंत मी रेस्टॉरंट कव्हर करून घेतो. असं जबरदस्त इंटिरियर आहे. प्लस इथे स्पेशल रूम आहे एक, जो स्पेशली कोणाला बर्थडे वगैरे करायचा असेल तर. अशी मिडल साईड आहे त्यांची. हा असा बाहेरचा व्ह्यू आहे. येस.
मी एक कॉकटेल बनवायला सांगितलं आहे मला. क्या नाम रहेगा कॉकटेल का? गोवा में ग्वावा मिरी. हे ग्वावा मिरी म्हणून कॉकटेल आहे. त्यामध्ये त्यांनी वोडका टाकली. वोडकाही आहे ना वो. लेमन ज्यूस टाकला आहे. पहिले ग्वावा ज्यूस आहे. आणि मी सांगितलं त्याला थोडी फ्लेम आली पाहिजे. हा टबेस्को आहे जिथे टाकतात आहेत ते. ओके, ये क्या है? बीटर है. अशा तऱ्हेने कॉकटेल आपला रेडी झालेला आहे. मस्त स्टाईलिश दाखवलेलं आहे त्यांनी हे सगळं. ते आपलं सर्व करतात. वाव. वाव, जबरदस्त. तीन ग्लासेस आहेत. त्यात एक शॉर्ट ग्लास, 2 वाईन ग्लास आहेत. मस्त. त्याने त्यामध्ये ओल्ड मंक घेतलेली आहे. आपल्याला जे सर्व करतात ते ग्वावा मेरी आहे. कॉकटेल आहे. इसको थोड़ा गर्म करेगा. ओके. बाद जब एक बार गर्म हो जाएगा हां, देन वी फ्लेम इट, राइट. ओके. पहिले ते दारूला गरम करून घेतात आहेत ओल्ड मंकला आणि त्यानंतर मग ते फ्लेम करणार. लाइट बंद कर. ते फ्लेम दाखवण्यासाठी लाईट बंद करायला सांगितली आहे. यस, परफेक्ट. आपको वे जब फ्लेम होगा ओके. तो किसी और को करके आप उसको स्ट्रॉ लगा के पीना. यस. आप पी सकते हो सर. पी सकता. स्वामी दे देतात. तो असं ठीक आहे. केस सांगा. जबरदस्त टेस्ट आहे. आपको भी टेस्ट करना है. बाल बचाते हैं. प्रिया पण टेस्ट करते. मस्त टेस्ट आहे. फ्लेवर थँक्यू. बिल्कुल बिल्कुल. उन्होंने कुछ नहीं एक्सपर्ट है. आपको कुछ प्रॉब्लम नहीं आएगा. ठीक है सर. हां, नो प्रॉब्लेम. आप
पैक होगा टायर नरम होंगे पीछे में। हाँ करो बड़ा सर, हाँ करो और बड़ा। औसम। तोंडावर पण हे बघा फर्स्ट हे घी रोस्ट आहे, त्याखाली लच्छा पराठा आहे आणि वर चिकन आहे. तर आपण ते आता फर्स्ट टेस्ट करतोय. तर पहिलं आपण घी रोस्ट हे करतोय, टेस्ट करतोय. लच्छा पराठा आहे. बघा घी रोस्टमध्ये पूर्ण घी लागलं, मस्त टेस्ट आली. त्याच्यानंतर ते डिश वल्लरी टेस्ट करणार आहे. पेस्टो पेने पास्ता आहे, पास्ता मागवलेला आहे आम्ही, पेस्टो पास्ता आहे. आणि आता ती वल्लरी टेस्ट करणार आहे. पेस्टो पास्ता वल्लरी टेस्ट कर. पेने पेने आहे ना. हा पहिलं बाबू गार्लिक ब्रेड टेस्ट कर आणि मग नंतर गार्लिक ब्रेड मी तुला टेस्ट करवतो. तू माझ्या हाताने खा. हां गार्लिक ब्रेड छान आहे. आणि त्याच्यानंतर तू एक पेने पास्ता घे, तो पण टेस्ट कर फोकने. त्यासोबत ब्रोकली येते का बघ फोकला. हां कसं लागलं टेस्ट वल्लू? छान टेस्ट आहे. अरे वा थँक्यू. तर आता आपल्याला तिसरी डिश आलेली आहे, कबाबे खास आहे. तर ती डिश प्रिया टेस्ट करणार आहे. त्यासोबत चटणी सर्व केलेली आहे आणि ग्रीन चटणी प्लस शेजवान चटणी आहे. यामध्ये चिकनच्या रोलमध्ये आतमध्ये स्टफिंग आहे. कबाबे खास डिशमध्ये हो मी बोललो तसंच आहे. मस्त आहे. बघून तर खूप छान वाटते. प्रिया कशी आहे डिश? छान आहे. कबाबे खास डिश जबरदस्त आहे. तर अशा प्रकारे आम्ही 3 डिश बघितलेल्या आहेत. आता चौथी एक डिश मागवलेली आहे, ती बघूया कशी आहे ती. आता आपण डिश मागवलेली आहे बार्बिक्यू चिकन बाव. ओ माय गॉड जबरदस्त. आता आपण बार्बिक्यू चिकन बाव सर्व केलेले आहे आपल्याला. फर्स्ट असं आहे. थोडा गरम आहे, मी थोडी घाई केली. बार्बिक्यू सॉसमध्ये दिलेलं आहे, एकदम जबरदस्त आहे. 4 डिश आपल्याला सर्व केलेल्या होत्या. तर 4च्या 4 डिश बेस्ट आहेत. वल्लरी, प्रियानी आणि मी जस्ट टेस्ट केल्या. लास्टला एक डेझर्ट येईल आणि अशा तऱ्हेने हा व्हिडिओ कंप्लीट होतो. तर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.